गेली 20 वर्ष संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मुशीत वाढलेला कार्यकर्ता, संघर्षात वाढलेला कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याचं संघर्ष हे जीवन असतं. परंतु जेव्हा पार्टी संघर्षातून सत्तेत लोकांची सेवा करण्यासाठी जाते तेव्हा संघर्ष केलेल्या कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्याचा विचार नक्की झाला पाहिजे. काही लोकांनी, काही शेठनी आपली दुकानदारी बंद होते म्हणून त्या ठिकाणी पक्ष आमचा या ठिकाणी एका डम्मी उमेदवाराला उमेदवारी देऊन कानाखालचा ज्याला म्हणतो ना मराठीतली मन आहे, नाही तसं नसतं तर या ठिकाणी रनिंग आमदाराला तिकीट दिलं असतं. तोही सालगडी म्हणून त्यांचं काम करत होता पण त्यांना माहीत होतं की आता कानाच्या वर जाईल म्हणून त्यांना पार्टीचं देणं घेणं नाही, कार्यकर्त्याचं देणं घेणं नाही, जनतेचं देणं घेणं नाही. निश्चितच कालच्या फडणवीस साहेबांच्या सभेतूनही मला आशीर्वाद दिसतो. माझं मन म्हणतं की आजही त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे. लोकनेते तर आहेतच कारण त्यांच्या मार्गदर्शनातच मी 14 आमदार झालो. त्यांच्या म्हणण्यानुसारच या विधानसभेत विकास करता आला आणि कार्यकर्त्याचं जर म्हणलं, ज्याच्या रक्तामध्ये संघर्ष, ज्याच्या रक्तामध्ये प्रामाणिकता असते, निष्ठा असते, त्यांनी निष्ठा बदललेली नाही, मीसुद्धा निष्ठा बदललेली नाही. माझी निष्ठा जनतेप्रती आहे, कार्यकर्त्याची निष्ठा पार्टीप्रती आणि जनतेप्रती आहे. परंतु या ठिकाणी आपली दुकानदारी वाचवण्यासाठी पार्टीला घाण टाकणं म्हणून या ठिकाणी कोणाची निष्ठा बदलली नाही. येणारी निवडणूक ही जनतेची आहे आणि कार्यकर्त्याची आहे. हॅलो, ओके ओके, फक्त जायला सरळ या म्हणा कारण टायमिंगचा विषय. ठीक, 20 तारखेला आपण सर्वांनी इंजिनिअर निशाणी समोर येईल 2 नंबर मशीनवर.